नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत कारात्या लोणचे करचे पळवूया। आम्ही हांगा अर्ध केजी कारात्या घेतला। कारात्या लोणचे करचे काराती धुवून तासून लांब लांब तुकडे कापून घेवका। लोणचे करच्याक आनी जाय एक ल्हान चमचे सासव, एक चिमटी मेथी, पाव चमचे हिंग, एक ल्हान वाटी तेल, एक होड वाटी गोड, एक होड चमचे मिरसांगे पिठो, अर्ध चमचो हळदी पिठो, 4-5 वली मिरसांग, एक होड वाटी आमसाणी उदक, रुचीक मीठ आणि थोडेशे फडणे पालो। सगळ्यात पहिले एक कायलीत तेल हुन कन घेवका। हे लोणचे करच्याक थोडे जास्त तेल घालचे पडता। तातूं भितर सासव, मेथी आणि हिंगाचे फडणे दिवका। काराती खूप कडू उरल्यार ताका मीठ लावून एक अर्ध तास दवरका आणि लोणचे करचे पयलीं मिठा उदक पिळून उडोवका। काराते मीठ घालून उदक उडयन अशी तशी यूज केल्या बी जाता। फडणे घालून जाले की कायलीत पातळ कन स्लाइस केल्ली काराते पीस घालून घेवचे आणि अर्ध शिजत पर्यंत तेलात परतून घेवचे। काराती अर्ध शिजून जरा मऊ जाली की तातूं भितर फडणा पालो आणि वली मिरसांग घालची। मिरसांग तीख ना जाल्यार जास्त तिखट लोणचे जाय जाल्यार जास्त मिरसांग घाल्या बी जाता। मिरसांग आणि कोथिंबीर पालो तेलात फडणाक घाल्यार काराती परतून शिजून जातपर्यंत ती करपून वतात। ताच खातीर ती काराती अर्ध शिजिल की घालका। आता तातूंत मीठ घालका आणि काराती शिजून पुरे मऊ जातपर्यंत तेलात परतून घेवका। काराती बरी शिजून मऊ जाली की तातूंत आमसाणे उदक, हळदी पिठो आणि मिरसांगे पिठो घालका। तिखसाण जास्त जाय जाल्यार जास्त मिरसांगे पिठो घाल्या जाता। गोड घालनंतर काराती आणि जास्त शिजनात, तश म्हण पुरे शिजिल नंतर लास्टाकच गोड घालका। गोडा प्रमाण बी जास्त कमी केल्या जाता। गॅसा फ्लेम एकदम लो दवरका आणि गोडाचे पाक येतपर्यंत शिजोवन घेवका। घट्ट पाक केल्यार ते फ्रिजात दवरन अशी 2 महिने भायर दवरल्यार बी वाईट जायना। तिखशे, आमशे, गोडशे आणि जराशी कडू कारात्या लोणचे आमगेल रेडी आसा। तुम्ही भी घरात ट्राय कन कसाल म्हण कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।